फ्रेंड्स, जर तुम्हाला चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज सबस्क्राइब करा। पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी बेल आयकॉनचे ऑल ऑप्शन क्लिक करून येणाऱ्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन मिळवा। दिसत आहे ना अगदी चॉकलेट सारखी बर्फी। तर आज आपण करणार आहोत अशी मस्त चॉकलेट बर्फी, तेही कुठल्या मिल्क पावडर किंवा खोव्याशिवाय। हो, यापेक्षाही स्वस्त असा खिशाला परवडणाऱ्या पदार्थापासून आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चॉकलेट बर्फी। तर चला बघूया यासाठी लागणारे साहित्य। यासाठी मी इथे घेतलेला आहे कोकोनट पावडर, ड्राय कोकोनट पावडर घेतलेला आहे, म्हणजे नारळाचा किस 2 वाटी। याच बाउलनी मी तो काउंट केलेला आहे। त्यानंतर 1 बाउल मी घेतलेले आहे साखर आणि 1 बाउल मी घेतलेला आहे गुलाबजामुन मिक्स। हो, आपण आज बर्फी करणार आहोत गुलाबजामुन मिक्सने। हे गुलाबजामुन मिक्स तुम्ही कुठल्याही कंपनीचे घेऊ शकता। आता आपण बघूया बाकीचे साहित्य। आपण इथे घेतलेला आहे 1 कप दूध, कोको पावडर, त्याचप्रमाणे दुधाची साय आणि आपल्याला लागणार आहे थोडं तूप। आता आपण साखर बारीक करून घेणार आहोत आणि जी आपण गुलाबजामुन मिक्स घेतलेला आहे ते आपण दुधात शिजवून घेणार आहोत। तर या पद्धतीने मी इथे दूध तापवायला ठेवलेलं आहे। दूध आपल्याला तापवायचं नाही आहे, जस्ट आपल्याला त्याला आपण फ्लेम सुरू केलेली आहे आणि आता आपण यात जे गुलाबजामुन मिक्स आहे ते ऍड करणार आहोत। तर ते या पद्धतीने कंटिन्यू फिरवत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते जोवर मिक्स होत नाही तोवर त्याच पद्धतीने हलवून यास घट्टपणा आणायचा आहे आणि शिजवून घ्यायचं आहे। तर यास 5 मिनिट एवढे पुरेसे आहेत। आता आपण यात थोडं दूध पुन्हा घालूया आणि मिश्रणास घट्टपणा येतो आपण याच पद्धतीने फिरवून घेऊया। आता आपल्याला यात ऍड करायचं आहे खोबऱ्याचं किस आणि हे सुद्धा लो फ्लेम वर याच पद्धतीने कंटिन्यू फिरवून एकजीव करून घेणार आहोत। तर तुम्ही बघू शकता यात चांगला घट्टपणा आलेला आहे। आता आपण यात तूप घालणार आहोत 2 चमचे आणि आता आपली जी पिठी साखर आहे ती आपण यात घालूया। पिठी साखर यात छान पद्धतीने मिक्स होण्यासाठी आपल्याला यात थोडंसं दूध आणखी घालायचं आहे किंवा तुम्ही साय सुद्धा घालू शकता। मी इथे सायचा वापर केलेला आहे आणि उरलेली साखर सुद्धा आता आपण यात मिक्स करून घेणार आहोत। मिश्रणास घट्टपणा येईस्तोवर आपल्याला याच पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे। आता मी इथे गॅस बंद करत आहे आणि ह्या मिश्रणाचे आपल्याला 2 भाग करून एक भाग या पद्धतीने एका प्लेट मध्ये काढून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या भागासाठी आपण कढई पुन्हा लो फ्लेम वर ठेवून यात थोडं दूध आणि त्यात घालणार आहोत आपण 2 चमचे कोको पावडर। तर ही कोको पावडर आपल्याला थोडी थोडी घालून यात ऍड करून घ्यायचं आहे। तर हे मिश्रण सुद्धा आपलं तयार आहे, तुम्ही बघू शकता। आता आपण हे सुद्धा एका प्लेट मध्ये काढून घेतलेलं आहे। तर या पद्धतीने आपण व्हाईट कलरचं आणि चॉकलेट कलरचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे। आता आपल्याला इथे बर्फी बनवायची आहे, त्यासाठी मी इथे एक पसरट प्लेट घेतलेली आहे। तुम्ही बर्फीचा ट्रे सुद्धा घेऊ शकता आणि त्यावर थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे। आता मी हे पांढरं जे मिश्रण आहे ते यावर पसरून घेणार आहे। तर हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला पसरून घ्यायचं असतं, त्यासाठी जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही हाताला थोडंसं तूप लावून घेऊ शकता। तर ही लेयर आपण तयार करून घेतलेली आहे। आता आपण चॉकलेटची लेयर तयार करून घेणार आहोत। तर हे चॉकलेटी कलरचं जे मिश्रण आहे ते सुद्धा व्हाईट कलरच्या मिश्रणाप्रमाणेच यावर पसरून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता इथे आपण हे पूर्णतः पसरून घेतलेलं आहे। आता यावर आपल्याला घालायचे आहे बदाम व पिस्त्याचे काप आणि या पद्धतीने ही बर्फी तयार आहे। हिला सेट होण्यासाठी आपण 10 मिनिट साइडला ठेवून देऊया। आता आपली बर्फी रेडी आहे। आता हिला आपण सुरीच्या साहाय्याने काप देऊया। तर तुम्ही बघू शकता किती इझिली हे काप होत आहेत, म्हणजे आपली बर्फी किती स्मूथ होणार आहे। तर मी या पद्धतीने काजू कतलीचा जो शेप आहे तो यास देत आहे। तरीचा रंग तुम्ही बघू शकता, मस्त असा रंग आलेला आहे, चॉकलेटी कलर, तो लहानांपासून मोठ्यांनाही खूप आवडतो। आता आपण ही बर्फी या पद्धतीने ट्रे मध्ये सजवून घेऊया। बघू शकता खूपच मस्त टेक्स्चर आलेला आहे, खूपच स्मूथ आणि
खूपच अट्रॅक्टिव्ह अशी आपली बर्फी तयार आहे। तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा। ही बर्फी एकदम स्वस्तात होते कारण आपण यात खवाही वापरलेला नाही आणि त्याच पद्धतीने मिल्क पावडर सुद्धा वापरलेला नाही। तर हे खिशाला परवडणाऱ्या एकदम स्वस्तात मस्त अशी ही बर्फी तयार होते। लहानांपासून मोठ्यांना आवडणारी अशी ही बर्फी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि आवडल्यास कमेंट्स बॉक्स मध्ये कळवायला विसरू नका। आणि त्याच पद्धतीने हा व्हिडिओ आवडला असल्यास याला लाईक आणि पुढे शेअर करा। त्यासोबत चॅनलला सबस्क्राइब केला नसला तर प्लीज चॅनलला सुद्धा सबस्क्राइब करा। तर अशाच मस्त रेसिपी सोबत वारंवार भेटत राहू। आमच्या चॅनलला जुळून राहा। पुन्हा भेटूया एका मस्त रेसिपी सोबत। तोवर थँक्यू, धन्यवाद।